ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल। गोकुळ सोबत गो कूल। ऐतिहासिक सावंतवाडी लेकरवेअर्स यांच्या गंजिफा या कलेसाठी व सावंतवाडीतील सुप्रसिद्ध लाकडी खेळणी यासाठी GI मानांकन प्राप्त झाले आहे, अशी माहिती सावंतवाडी राजघराण्याचे राजेसाहेब खेमसावंत भोसले व राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांनी दिली। आज सावंतवाडी गंजिफाचा भौगोलिक मानांकनचा प्रवास आणि सावंतवाडी टू इंटरनॅशनल मार्केट, सावंतवाडी टू इंटरनॅशनल मार्केट वाया चेन्नई हे काय प्रकार आहे, भौगोलिक मानांकन काय आहे, आज ह्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत। गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्राला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात GI टॅग म्हणजेच भौगोलिक मानांकन हे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या वर्षी सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी गंजिफा कार्ड आणि सावंतवाडी खेळणी ह्याला भौगोलिक मानांकन मिळाले आणि त्यापैकी सावंतवाडी गंजिफा हे पहिलं आहे। म्हणजे सिंधुदुर्गामध्ये जर आपण म्हणालो की हँडीक्राफ्टमध्ये GI कशाला मिळालं तर सावंतवाडी गंजिफा ह्याला GI टॅग मिळाले। GI टॅगचं सर्टिफिकेशन हे आहे आणि ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे, कारण GI टॅग मिळणं म्हणजे एखाद्या जिल्ह्याला किंवा जिथे हे GI टॅगचं प्रोडक्ट होते, निर्माण होते, हे तिथला पारंपरिक वारसा तुम्ही कसा जपला आहे हा कम्युनिटी राईट आहे। एका दोघांची नाही तर कम्युनिटी राईट। तर आपल्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं एखाद्या पारंपरिक गोष्टीला आपण कसं जतन केलेलं आहे, मग ती शेतीमाल असू शकतो, ते हँडीक्राफ्ट असू शकतो, टेक्स्टाईल असू शकते, खाद्यपदार्थ असू शकते। तर हा जो आपल्याला GI टॅग मिळालेला आहे सिंधुदुर्गासाठी, हा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोगी होणार आहे, रोजगार वाढवणार आहे, रेव्हेन्यू वाढवणार आहे आणि आपलं सिंधुदुर्गचं नाव, सावंतवाडीचं नाव इंटरनॅशनल स्तरावर नेणार आहे। तर आता आपण थोडंसं GI टॅग काय आहे मी तुम्हाला सांगते। आता आज आपण ह्या हॉलमध्ये बसलो आहात, तुमच्या हातात कॅमेरा आहे, वर फॅन चालू आहे, पेन आहे, कॅमेरा आहे, हे काय आहे सगळं? हे इन्व्हेन्शन आहे। इन्व्हेन्शन म्हणजे काय? कुठल्याही व्यक्तीच्या बौद्धिक कौशल्याने निर्माण झालेलं एखादं आविष्कार, त्या आविष्कारचा जनसंख्येला खूप उपयोग होत असतो। तो एखादी प्रॉब्लेम, एखादा जर काही मुद्दा जो कष्टदायक आहे आपल्या समाजासाठी, तर त्याच्यावर तोडगा कसा काढतो, तर हा तोडगा काढणारी जी लोकं आहेत ती लोकं आविष्कार आहेत। तर इतक्या मेहनतीने हे आविष्कार काढून एवढ्या जनसंख्येचा जर आपण प्रॉब्लेम सॉल्व केला आहे तर त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे। त्याला म्हणतो आपण पेटंट, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, बौद्धिक कौशल्य संपदा, त्याला म्हणतात पेटंट्स। आता तुम्ही कुठेतरी बिझनेस चालू केलेला आहे, तुम्ही तुमच्या मेहनतीने तो बिझनेस एवढा उभारला आहे, त्या बिझनेसचं कुणी दुसरं श्रेय घेऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं नाव तिथं रजू करावं लागतं, त्याला म्हणतात ट्रेडमार्क्स। आता तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्ही लेख लिहिणार आहात, तर तुमचा लेख आणि बाकीच्या लेखांपेक्षा वेगळे असणार, कुणी कॉपी करू शकत नाही, तो तुमचा कॉपीराईट हक्क झाला। सिमिलरली GI टॅग म्हणजे भौगोलिक मानांकन, एखाद्या जागेचं वैशिष्ट्य, ज्या त्या जागेच्यामुळं, ज्या त्या हवा, पाणी, लोक ह्यांनी जपलेल्यामुळं त्या वस्तूला एक विशिष्ट रेप्युटेशन मिळतं, एक विशिष्ट खासियत येते। त्या खासियतसाठी लोक लांब लांबून येतात आणि ती वस्तू घ्यायचा प्रयत्न करतात। एकदम थोडक्यात तुम्हाला उदाहरण द्यायचं तर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर ठरूया। रत्नागिरीचा देवगड आंबा तो फेमस आहे, वेंगुर्लाचा काजू आणि कोल्हापूरचा गुळ। तर असं होणार नाही का एखाद्या व्यक्ती रत्नागिरीला जाऊन म्हणेल की मला गुळ द्या, इथला फेमस आहे, किंवा तिकडे जाऊन म्हणणार, तो त्या जागेलाच मागणार कारण की त्या जागेलाच ते उत्पन्न चांगलं होतं आहे आणि त्या जागेचं वैशिष्ट्य आहे। तर अशा पद्धतीने आपण गंजिफा हे काय आहे? गंजिफा हे एक देवखेळ म्हणता येतो ह्याला। मुघलांच्या थ्रू आपल्या भारतात आला आणि भारतामध्ये आपल्या जेव्हा राजवाड्यामध्ये आला तर आपल्या हिंदू पद्धतीने आपण हा खेळ चालू केला। हा गॅम्बलिंग नाही, हा ज्यावर जुगार खेळले जात नाही, कारण की हा देवखेळ आहे। देवखेळ म्हणजे आपले रामायण, महाभारतचे जे काय आपले दशावतार झाले आपल्या कोकणामध्ये आहात, तर ह्याची माहिती त्या गंजिफा कार्डवर पेंट केली जाते। हे पेंटिंग एकदम युनिक आहे। हे पेंटिंग म्हणजे आपण कुणीही करायचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही। हे पेंटिंग एक तुम्ही 10 वर्ष प्रॅक्टिस करून त्यात नंतर तुम्ही कुणीतरी त्यात मास्टर होणार, त्याच्या जस्ट कुणीही पेंटर येऊन केलं तसं होणार नाही। हे पेंटिंग एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे, ह्याला प्रोसेस आहे आणि ही युनिक प्रोसेस आहे। तर हे गंजिफा जे आहे, गंजिफा पेंटिंग किंवा गंजिफा कार्ड, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या सावंतवाडी राजवाड्यातच होतं, ह्याच्या व्यतिरिक्त कुठेही होत नाही। आपल्या सावंतवाडीचे जे 25 कलाकार आहेत हे खरं तर आपल्या राजमाता स्वतःशिला देवी ह्यांची पुण्याई म्हणायची, ह्यांनी जे हा वारसा जपला हे त्यांनी आपल्या सावंतवाडी सिंधुदुर्ग लोकांना दिलं आहे। मला आठवतं जेव्हा मी हे रिसर्च करत असताना, मी वाचत असताना बऱ्याच ठिकाणी सत्वशिला देवी आणि राजेसाहेब, आपले शिवराम राजेसाहेब
ह्यांच्या प्रयत्नामुळं आज ही व्यक्ती आपल्याला सापडली. पुंडलिक चित्तारी जी ही व्यक्ती आहे, एकमेव उरलेली सावंतवाडीमध्ये ज्याला ही माहिती होती. ह्या व्यक्तीकडून आपल्याला हे गंजिफा सावंतवाडीचा खेळ कसा बनवला जातो, कारण की हे मोठी आणि लांब किचकट प्रोसेस आहे. 102 190 असे कार्ड्स असतात त्यात. तर हे बनवणंसुद्धा एक कला आहे आणि त्याला एकदम डिसिप्लिननी बनवलं जाते. ही जे खेळ आहे खेळ नाही म्हणतात, ह्याला एक आर्ट म्हणतात. हा एक पद्धतशीर आहे, त्याला प्रोसेस आहे. या प्रोसेसनी ही डिसिप्लिन पद्धतीने हे बनवलं जातं. आणि आज आपल्या राजमाताबाईंनी बऱ्याचशा आर्टिस्ट शोधल्या. त्यांनी ॲक्च्युली इथं गेलं हे कोणाला माहिती नव्हतं. एक पुंडलिक चित्तारी ह्यांच्या व्यतिरिक्त कोणाला माहिती नव्हतं. त्यांनी ह्या माणसं गोळा केली, त्यांनी माणसं जोडली. मला वाटतं मोहन कुलकर्णी पण एक आहे जे बेळगाववरून इथं आलेत, एक आर्टिस्ट म्हणून आले आणि आज ते पण पारंगत आहेत. तसे मागचे सगळे आर्टिस्ट एकदम पारंगत आहे. तर त्याच्यामुळं युनिकनेस ऑफ सावंतवाडी गंजिफा, स्ट्रॉंग हिस्टॉरिकल रेकॉर्ड अँड स्पेशल कॅरेक्टरिस्टिक ऑफ गंजिफा गंजिफा कार्ड ह्याच्यामुळं आपल्याला GI टॅग मिळालेला आहे. पूर्वक नमस्कार. आज सावंतवाडीना GI टॅग भेटला आहे गंजिफाबाबत. आपण सावंतवाडीकरसाठी हे खूप गर्वाची गोष्टी आहे. नोव्हेंबर 2022मध्ये आपण GIसाठी अप्लाय केलेला आणि 16 जानेवारी 2023ला आपल्याला हे प्रोत्साहन भेटलं आहे. मी पाटेकरचे आशीर्वाद, आजी आजोबा आणि डॉक्टर समीक्षा, ॲडव्होकेट समीक्षांना धन्यवाद करते की त्यांनी आपल्याला इतकी मदत केली. सर्व सावंत भोसले फॅमिली आणि आपले आर्टिसन्स बरेपैकी वर्षांनी ते हे काम करत आहे. आणि आज आपला सावंतवाडीच्या गंजिफांना सिंधुदुर्गचा पहिला GI टॅग भेटला आहे. ते आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्टी आहे. आज सावंतवाडीमध्ये 25 आर्टिस्ट आहे आणि आमची हे अपेक्षा आहे की GI टॅगची मदत घेऊन आणि हँडीक्राफ्ट डिपार्टमेंटची मदत घेऊन आपण हे 125 आर्टिस्टमध्ये कन्वर्ट करूया. आज आपण सावंतवाडीमध्ये साधारण 14 प्रकारचे गंजिफा प्रॅक्टिस करत आहे आणि आपण हे कलांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर घेऊन गेले आहे. एक उदाहरण मी देणार की आज रिलायन्स रिटेलचा ब्रँड आहे स्वदेश म्हणून, ते आपण त्यांना आपला गंजिफा सप्लाय करत आहे आणि त्यांच्या मदताने आपण गंजिफा इंडियाचे मोठे सिटीजमध्ये हैदराबाद, बँगलोर, मुंबई, दिल्लीमध्ये घेऊन गेले आहे. आमचे टायअप्स हाँगकाँगचे मी मिराकीमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये एक लेडी आहे जे गंजिफा पेंट करत आहे साडीजवर. यंग आर्टिसन्स आहे, एक ज्यांनी हे गंजिफा नेकलेस बनवला आहे. तर आमचा हे कोशिश आहे की आपण इंडियामध्ये कोण पण असू दे, सगळ्यांबरोबर आम्हाला टायअप करायचं आहे. हे कलांना अजून पुढे घेऊन जायचं आहे. आपल्याला माहिती असणार की आम्ही राजवाड्याचा एक भाग गंजिफा बुटीक आर्ट हॉटेलमध्ये कन्वर्ट केला आहे आणि हे हॉटेलचा थीम आहे आपला सावंतवाडी गंजिफाचा दशावतार. तर आज आपल्याकडे जे पण लोक राहायला येत आहे, नॅशनल क्राऊड आहे, इंटरनॅशनल क्राऊड आहे, UKचे लोक येते आहे, अमेरिकाचे येते आहे आणि सगळ्यांना आज गंजिफा काय आहे ते माहिती आहे. आमची हेच कोशिश राहणार की आपण हे गंजिफाला अजून पुढे घेऊन जाऊ आणि आमचा एक स्वप्न आहे की आम्ही ऑनरेबल नरेंद्र मोदीजींना आपला हे गंजिफा सेट दाखवूया. आपण प्लीज आम्हाला मदत करा की आम्हाला खूप अजून आर्टिस्टना इन्वॉल्व करायचं आहे. आणि सर्वप्रथम आमचे गंजिफा आर्टिस्टना खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला इतकी सपोर्ट केला आहे आणि आम्ही जे पण करू शकते त्यांना अजून पुढे घेऊन जायला आम्ही करूया. मोदी आपलं ऑनरेबल प्राईम मिनिस्टरनी गंजिफा नाही पण मेक इन इंडिया ते जे इनिशिएटिव्ह घेतलं होतं आपलं इंडियन हँडीक्राफ्ट आणि इंडियन कलाला प्रमोट करायला, त्यांनी खूप कष्ट घेतलं आहे आणि आमचा फक्त ते स्वप्न आहे की आम्ही त्यांना हे गिफ्ट करू शकू. कारण त्यांनी इंडियाना जे प्लॅटफॉर्म आज दिलं आहे, आपलं इंडिया इंटरनॅशनल लेवल्सवर नंबर 1 पॉवरमध्ये आहे. तर आम्हाला हे खूप गर्व आहे आणि ते आमचा स्वप्न आहे की आम्हाला त्यांना द्यायचं आहे. राजमाता पण असतील तर त्यांची दोघांची इच्छा होती की इथं सावंतवाडीमध्ये एक गंजिफा म्युझियम असं व्हायला पाहिजे आणि ते नुसतं आपल्या देशात एक नसेल पण आपल्या पुरा आंतरराष्ट्रीयमध्ये तो एकसारखं एक गंजिफा एक म्युझियमसारखं असेल. म्हणजे आपल्या देशात एक प्लेइंग कार्ड म्युझियम नाही आहे, गंजिफा म्युझियम नाही आहे. तर ते असं इथं झालं तर आपलं सावंतवाडी शहर म्हणून ते सगळं देशभरात आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पोचू शकते. तर तसंच असं म्हणजे राजमाताची भरपूर इच्छा होती. तर आपण 100% आता GI टॅग मिळालं आहे त्याच्यामुळे आपल्याला 100% शासनाकडून पण 100% मदत मिळेलच आणि हँडीक्राफ्टकडूनच
आणि मिळेल नाही म्हणजे आपण 100 प्रयत्न करणारच आणि नसेल तर आपण 100% ते पुढं जाऊन करून घेणारच. तसंच आपण एक करणार आहे. मूळ पर्शियाहून आलेलं आहे. हे 16व्या शतकात इकडं भारतात आलेलं आहे आणि हे सुफी सेंट्सच्या थ्रू आलेलं होतं. आता गंजिफा म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय? गंजिफा म्हणजे खजाना. इंग्लिशमध्ये जसं आपण ट्रेजरीमध्ये बोर्ड गेम्समध्ये प्लेइंग कार्ड्स, तर त्याचा अर्थ खजिना आहे हा मुख्य. आता जेव्हा मुघल काळात तो गेला त्यावेळी त्यांचे जास्ती करून इन्स्क्रिप्शन्स होते कार्ड्सवर आणि त्या रॉयल कोर्ट्समध्ये ते दरबार कलम होतं जे कासवाच्या कवचवर केलेलं होतं, हस्तदंतावर केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आपलं बाजार कलम होतं जे आपल्या पानावर पण केलेलं होतं, वेगवेगळ्या पानावर केलेलं होतं आणि कडक असं स्टिफन क्लॉथ म्हणतात त्याच्यावर केलेले होते. तर हे ह्या प्रोसेसमधनं ते सबंध आलेलं आहे. हे गंजिफा कार्ड्स नंतर खेळताना पण आपण सबंध देवाचे नाव घेतो आहे. हे नंतर जेव्हा आपलं मुघलच्या थ्रू आपलं हिंदू ह्याच्यात आलं होतं त्यावेळी आपण रामायण महाभारताची गोष्टी घेतलेल्या, म्हणून आपले सगळे 10 अवतार विष्णूचे आहेत. हे मत्स्य, कूर्म, वरह, नरसिंहा, वामन आणि राम, हे कलंकी, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी, हे सगळं 10 प्रकारचे आपले सगळे अवतार आहे. आणि जेव्हा आपण हे म्हणतो हे तेव्हा आपले जे आपण सिन्स असतं ते रेमिट होतात. ते मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे बेसिकली. तर हे सबंध आपण जेव्हा हे आलं, केव्हा आलं आपल्या सावंतवाडीत, हे आलं जेव्हा 17th सेंचुरीमध्ये आलं, जेव्हा तेलंगणा ब्राह्मण आंध्र प्रदेशहून आले होते त्यावेळी. तर हे आंध्र प्रदेशहून त्यांनी हे सबंध आणलं आणि हे धर्मशास्त्र पण ते घेऊन आले. हे खेम सावंत भोसले तिसऱ्या खेम सावंतांच्या वेळी आलेलं आहे. आणि त्यावेळी हे सबंध आर्ट्स आणि हस्तकला ही सबंध हे पसरलेली होती ही सबंध. आणि त्यांना खेळणी, ही सावंतवाडी खेळणी, हे सगळे हे त्यावेळी पण आलेलं होतं. तर त्याच्यानंतर जेव्हा राजमाता आणि सत्वशीलादेवी आणि राजेसाहेब शिवरामराजे भोसले जेव्हा गावातनं गेले होते त्यावेळी त्यांना हे पुंडलिक चितारी म्हणून हे त्यांना भेटले होते. आणि ते आधी शिकवायला तयार नव्हती कारण त्यांना वाटत नव्हते की कोण ह्याचं सिरियसनेस घेईल. कारण राजमाता ते शिकले ही आर्ट आणि तशी ही कला त्यांनी आपल्या बाकीच्या आर्टिस्टना शिकवले. आज मला वाटतं आपलं ही खूप क्रेडिट जातं. जेव्हा आपण हस्तकलेचं म्हणतो त्यावेळी आपण राजमातांचं नाव हे पहिलं येत असतं. हे कारण स्वतः आर्टिस्ट असून त्यांनी स्वतः शिकवलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे त्यांचा स्वभाव असा होता, त्यांचा फार शांत स्वभाव होता आणि शांतपणेने ते काम करत होते. ते कडक असून त्यांनी संबंध व्यवस्थित सांभाळण्याने आत्तापर्यंत ते जोपासलेलं आहे. आणि मला आनंद वाटतो की आज आपलं सगळे युवा म्हणजे श्रद्धाराजे असो, लखमराजे असो, हे सगळं ह्याच्यात भयंकर इंटरेस्ट घेऊन हे पुढं चालवणार आहे हे नक्की खात्री आहे. आणि ह्याच्यात मला हे वाटतं की मिसेस दाभाड्यांनी जेव्हा आपल्याला हे GI टॅगिंगचं सांगितलं होतं त्यावेळी जास्ती माहिती पण नव्हती. त्यांनी आपल्याला माहिती घेऊन का करत नाही हे आपण, तर त्यांनी हे फार प्रोत्साहन देऊन आणि पुढं घेतलं. ते राईट फ्रॉम रिसर्च, ते तुम्ही गावागावातनं जाऊन येणं, त्याच्या धुरींच्या बरोबर जाऊन ते सबंध रिसर्च करणं. तर त्यांनी मिसेस दाभाड्यांनी खूप हे आले आणि खूपदा येऊन जाऊन गेले आणि इंटरेस्ट पण खूप घेतलेला आहे. तसंच युवरांनी पण मार्केटिंगचं सबंध बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं पुढं गेलेलं आहे. आणि मला आपल्या आर्टिस्टना पण खूप धन्यवाद मी देऊ शकतो. आर्टिस्ट कुलकर्णी, धुरी, आपले दोन्ही धुरी ठाकूर आहेत आणि आपले ठाकूरांचं बाळू ठाकूर आहे, सचिन बोला, वर्षा आहे आणि आपले कार्पेंटर्स गवस आहेत, परशुराम आणि सोनावडेकर. आणि आता यंग आर्टिस्ट पण आलेले आहेत. गायत्री आहे, सचिन आहेत, सुकन्या आहेत आणि प्रज्ञा आहेत आणि बाकीचे, सॉरी मी कुणाचं नाव चुकलं असेल तर
तर हे आर्टिस्टनी हे खूप पुढं नेलेलं आणि माझी नुसतं रिक्वेस्ट आहे की हे गव्हर्मेंटला की आपण हे पुढं काय करू शकतो आमच्या आर्टिस्ट लोकांना, त्यांना काहीतरी स्कीमच्या खाली घेऊन हे पेन्शन स्कीमच्या खाली म्हणजे आपल्याला जास्ती आर्टिस्ट येऊ शकतील इथं, हे मुख्य आहे. जेव्हा कैलासवासी शिवरामजी होते तेव्हा ते थोड्या काळासाठी एक हँडीक्राफ्ट डिव्हिजन म्हणून गव्हर्नमेंटने काढलं होतं, डायरेक्टेड होतं, त्याच्यामध्ये ते डायरेक्टर होतं. तो विषय सोडून त्याच्या अगोदर त्यांचं जवळजवळ एवढं ह्या म्हणजे गंजिफावर आपल्या कलावर आणि जगाच्या कलावर पण त्यांचं विश्वविष्णर प्रोट होतं त्यांचं. त्याच्यामुळे त्यांना एका काळी जे म्युझियम्स जगामध्ये एक म्युझियम जर्मनीमध्ये स्टुटगार्टमध्ये प्लेइंग कार्ड्स म्युझियम म्हणून आहे, जपानमध्ये आहे, UK आणि युनायटेड स्टेट्सला आहे पण जास्त नाही आहे. UK हां नाही VNA VNA त्याच्यामध्ये त्यांना बोलवलं गेलं होतं ॲज अ डेलिगेट तिथं म्हणजे थ्रू गव्हर्नमेंट. आणि तेव्हा स्वतः शिवरामराजे तिथे जाऊन जवळजवळ महिन्यापासून त्यांनी आपले जे आपले सांस्कृतिक म्हणजे इथं नुसतं सावंतवाडीमध्ये बनत नाही, गंजिफा ओरिसामध्ये बनतो, म्हैसूरमध्ये बनत होता, सगळीकडे. त्यांनी ते म्युझियमचं लेआउट करायसाठी त्यांना आमंत्रण म्हणून गेले तिथं आणि तिथं मांडलं त्यांनी सगळं आपलं म्हणजे आपल्या देशाचं जे संस्कृती हे प्लेइंग कार्ड्स होते म्हणजे खेळणारे पत्ते होते, वेगवेगळे तऱ्हेचे होते, ते त्यांनी तिथं म्युझियममध्ये त्यांनी एका भागेला त्यांनी जवळजवळ 15 दिवस महिनाभर राहिले होते तिथं त्यांचे म्हणजे थ्रू म्हणजे जर्मनीच्या गव्हर्नमेंट थ्रू, जपानच्या गव्हर्नमेंट थ्रू. आणि त्या काळात त्यांनी सगळं त्यांनी केलेलं होतं तिथं. पण इथं आपलं झालं नव्हतं. तर आपलं मला वाटतं तसं संस्कृतीमध्ये जाण्याचं तेवढं त्या काळात कधी कोणी विचार केला नव्हता. पण आता असा काळ आला आहे की आपण विसरलेलो होतो, पण आता न जाऊन कसून पण आपल्याला समजलं पाहिजे की आपली काय संस्कृती, आपलं काय काय होतं. का आपलं बघितलं तर लोकसंख्या आपली मोठी आहे, लोकसंख्येने पण जे पृथ्वीवर जे सिव्हिलायझेशन म्हणतो आपण, जवळजवळ आपलं सगळ्यात जुनं सिव्हिलायझेशन आहे म्हणजे स्थापन झालेलं लोकवस्ती ती आपली भारतामध्ये होती, इंडस व्हॅली आणि पण कुठं असेल कुणाला माहीत आहे, पण एकामेळ जाऊन झालेलं होतं. त्या दृष्टीने हे बरेच आता नवीन पिढीला पण तेवढं वाचत नाहीत, काही नाही. मग त्यांना काय पुढं जायचं, त्यांना काय पूर्वीचं थोडेच असतील ते जे आर्किओलॉजी करतात, ते शोध काढतात खोजून बिजून, त्या तेवढ्याच लोकांना कळत नाही. आपल्याला थोडं इकडे तिकडे बातमी आणि त्याला प्रॉमिनंट तसं बातमी येतच नाही तुमच्या प्रेसमध्ये. कुठंतरी ठळक मिळणार, अरे हे असं मिळालं बाबा 10,000 वर्षाचं पूर्वी काहीतरी मिळालं, कारण किती वाचून ठळक अरे हा बरं बंद होतं. पण ही संस्कृती राहिली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न केलं, राईसाहेबांनी तेव्हा केलं होतं. म्हणून ते एक आर्टिस्टपासून त्यांनी अनेक बांधून गेलं. एका काळी जवळजवळ 40 आर्टिस्ट होते इथं, पण आर्टिस्ट धरून कार्पेंटर्स आम्ही सगळं फर्निचर पण करत होतो. पण आम्ही कसं केलं, आम्ही थोडेच खेळ करत होतो. खेळ आणि फळं होते ते जे ह्या बाजारपेठचे होते ते त्याला हात आम्ही लावले नाही, का आम्हाला त्यांच्या पोटावर हे करायचं नव्हतं. म्हणून आम्ही ते त्यांचं कला ती तिथंच ठेवली. आम्ही त्याच्यापुढे आम्ही गेलो नाही, त्यांचे हात लावले. आम्ही हे नुसतं जे गंजिफा ते तयार नव्हते करायला, का ते बसून त्यांचं तेवढं लागत नव्हतं. पण ते लाकडी फळ वेळ खेळणी करत होते बाजारपेठमध्ये आपल्या चितारवाडीमध्ये. त्यांचं व्यवहार आम्ही त्यांना हात लावले नाही, त्यांना म्हणजे तिथून त्यांचं बंधू आणि आमचं चालू असं नाही झालं होतं. तर तरी पण आम्ही त्यांच्याकडून पहिल्या चितारांचेच मुलं, त्यांचे नातवंड पुंडलिक चितारांचे त्यांचे नातवंडच आमच्याकडे ते पण शिकायला आले होते, शिकत होते इथं एका काळी. मी ते पण थोडे कला येत होते त्यांना, पण गंजिफा ते करत नव्हते. पण त्यांच्या आजोबांच्या खाली मग शिकून त्यांनी केले आणि मग इथून निघाले. मग बाकीचे पण शिकत गेले त्यांच्या हाताखाली आणि आता ह्या परिस्थितीत आपण पोहोचलो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.